काय करायचं काय अजित पवारांचं? मध्ये मोठं बंड बिंड केलं, राजीनामा देईन. मग काकांनी डोळे वटारले, मग मागे हात बांधून दाती तृण घेऊन समोर उभे राहिले. काका मला माफ करा, दोन महिने बिन खात्याचे मंत्री होते, तो माफीनाम्याचा काय प्रकार होता आम्हाला पण माहिती आहे. कशी माफी मागितली, शरद पवार साहेब कसे चिडले, पहिल्यांदा मोठा बंड बिंड केलं, आमदार बिमदार सगळे पाठीशी येतील. तीन दिवसांनी पवार साहेब मुंबईमध्ये आले, एक आमदार पाठीशी नाही, एक ते. बरं, घरच्यांच्या जीवावरती जगण्याचं एक वय असतं, नंतर स्वतःच्या जीवावरती जगायचं असतं. वय वर्ष 50-52 झाले तरी काकांच्या जीवावर जगतोय अजून. त्या काकांनी हात काढला तर पानपट्टीवाला तरी विचारेल का याला? पहिलं कसं रुबाबात असायचं, रुबाबात. आता लगेच प्रतिक्रिया, पक्षीय जो निर्णय करेल तो मला मान्य आहे, बाकी सगळं पवार साहेबांनी बघायचंय. फालतू फुकटचे सल्ले देऊ नका आम्हाला. राज ठाकरे म्हणे नकला करता, या बॅकल्यांच्याच नकला कराव्या लागतात मला.